स्टार्टवरती क्लिक करा आणि स्टार्टवर क्लिक करून आपण मायक्रोसॉफ्ट वर्डवरती क्लिक करून घेऊया. मी मायक्रोसॉफ्ट वर्डवरती क्लिक करतोय. मायक्रोसॉफ्ट वर्डवरती क्लिक केल्यानंतर आपण ब्लँक डॉक्युमेंट्सवर क्लिक करून घेऊया. तर आज आपल्याला मराठी टायपिंग करायला शिकायचं आहे आणि मराठी टायपिंग करत असताना आपण थोडीशी फोनची साईज मी मोठी करून घेतोय. इथे टास्क बारवरती तुम्हाला इथे इंग्लिश शब्द दिला आहे. इथे इंग्लिश शब्दावर क्लिक करायचं आहे आणि इंग्लिश शब्दावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला गुगल इनपुट टूल्सवरती क्लिक करायचं आहे. गुगल इनपुट टूल्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मराठीमध्ये म हा शब्द आलेला दिसेल आणि आता तुम्ही मराठीमध्ये टाईप करायला तयार झालात. आता मला टाईप करायचं आहे. आपण मराठीमध्ये टाईप करून घेऊया. मी टाईप करतो. इंग्लिशमध्ये टाईप करा. तुम्हाला ऑटोमॅटिक मराठीमध्ये कन्वर्ट करून दिलं जाईल. तर मी टाईप करतोय पोपटा पोपटा. ओके. मी इंग्लिशमध्ये टाईप करतोय. ऑटोमॅटिक खालती तुम्हाला लक्षात येत असेल मराठीमध्ये कन्वर्ट झालेलं दिसतंय. बोलतोस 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 असे बरेच शब्द आहेत. ओके. अशा वेळेला तुम्हाला प्रॉब्लेम जर येत असेल तर मी काय करतो बोलतोस आपण लिहूया बोलतोस का. बोलतोस आपण गोड लिहूया. इथे गोड लिहितोय गोड. ओके. इंटरप्रेस करतो. मी खालती प्रेस घेतोय. आता मी लिहायचं झालास. ओके. रोड कोमा नॉर्मली आपण कोमा वापरतो तोच कोमा वापरायचा आहे. खा. आता खा चालते. मी डबल ए करतो. खावरती आलाय शब्द. जरा पेरूची फोड. पण तुम्ही एक लक्षात आलं असेल मी टाईप केलं इंग्लिशमध्ये ऑटोमॅटिक तुम्हाला मराठीमध्ये पण कन्वर्ट करून दिलेलं आहे. मग हा जो फोन आहे हा फोन कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल कसा करायचा आहे ते आपण समजून घेऊया. तुमच्या लक्षात आलं असेल इथे तुम्ही फोन चेंज करून घेऊ शकता. मी इंग्लिश घेतल्यानंतर तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला इंग्लिशमध्ये आलेलं दिसेल. ओके. तर मी इथे टाईप करा. तुम्हाला इंग्लिशमध्ये टाईप होतंय. त्याच्यानंतर तुम्हाला मराठीमध्ये घ्यायचं असेल इथे क्लिक करायचं आहे आणि मराठीवरती गुगल इनपुट टूल्सवर क्लिक केलं तर तुम्ही काय करू शकता मराठीमध्ये आल्यानंतर तुम्ही काय करू शकता तर मराठीमध्ये टाईप करून घेता येऊ शकतं. मी भाऊ. ओके. बोलतोस. आता बोलतोस. ओके. ओके. आपण तो घेतलाय तोस. ओके. आणि इथून ह्याचा स्पेस आपण जो होता कमी करून घेतलाय गोड. आता बघा हा फोन घेणार कसा ते आपण समजून घेऊया. हे मिनिमाइज करून ठेवतो फाईल्स. मिनिमाइज केल्यानंतर आपण जाऊया गुगल क्रोमवरती क्लिक करूया. गुगल क्रोमवर क्लिक केल्यानंतर आपण इथे ॲड्रेस बारवरती मी यश कॉम्प्युटर आता बघा मराठी चेंज करून घेतोय. मी इंग्लिश फॉन्ट घेतोय. इथे आपण टाईप करूया यश कॉम्प्युटर IT इंटरप्रेस करा. इंटरप्रेस केल्यानंतर तुम्हाला साईट ओपन झाली दिसेल आणि साईट ओपन केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि ॲड आल्यानंतर मी क्लोज करतोय आणि क्लोज केल्यानंतर तुम्हाला मराठी टायपिंग गुगल फोन्ट्स डाउनलोडवरती क्लिक करा आणि डाउनलोडवर क्लिक करून तुम्ही फाईल डाउनलोड करून घेऊ शकता. इथे डाउनलोड नावाचा ऑप्शन दिला आहे. तुम्ही डाउनलोड करून घेता येऊ शकता. डाउनलोड होत नसेल तर तुम्ही रिक्वेस्ट पाठवा मला. ओके. तुम्हाला ती फाईल मिळून जाईल. तर आपण डाउनलोड केल्यानंतर ही फाईल तुमची डाउनलोड नावाच्या फोल्डरमध्ये जाते. तर मी मिनिमाइज करतोय आणि आपण जाऊया धिस पीसी. मी ओपन करून घेतोय. ओपन केल्यानंतर आपण जाऊया डाउनलोडमध्ये आणि डाउनलोडमध्ये गेल्यानंतर तुम्हाला डाउनलोड नावाचं फोल्डर ओपन झालं दिसतंय आणि तुम्हाला गुगल इनपुट टूल्स मराठी ओपन झालं दिसेल. आता ह्याचं ही जी फाईल आहे तुमची ही तुम्हाला फोल्डरमध्ये कन्वर्ट करायची असेल तर राईट क्लिक करा आणि राईट क्लिक केल्यानंतर आपण फोल्डरमध्ये कन्वर्ट करून घेऊया. तुम्हाला इथे फोल्डर तयार झालं दिसेल. मी राईट क्लिक करतोय आणि फोल्डर ओपन करतोय आणि इन्स्टॉल कसं करायचं आहे तर राईट क्लिक करा. ओपन म्हणा. ओपन केल्यानंतर यस करून घेऊया. यस करून नेक्स्ट करून आपण फिनिश करायचं आहे. ओके. तर राईट क्लिक करायचं आहे आणि इथून यस करायचं आहे आणि तुम्ही इन्स्टॉल करून इथे फिनिश करून घ्या. तुमचं सॉफ्टवेअर तुम्हाला इन्स्टॉल झालेले दिसेल आणि ते सॉफ्टवेअर ओके तुम्हाला टास्क बारवरती इथे इंग्लिशच्या ठिकाणी इथे तुम्हाला गुगल इनपुट टूल्स म्हणून दिसेल. तिथे फक्त क्लिक करायचं आहे आणि तुम्ही मराठी टायपिंग करण्यास तयार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.